आयतारा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांच्यानी नव्या संसद इमारतीचे उक्तावण केले. या इतिहासिक सुवाळ्याक गोयचे मुखेलमंत्री दोतोर प्रमोद सावंत हांच्यानी भाग घेतिल्लो. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी आयतारा नव्या संसद इमारतीचे उक्तावण करून लोकसभा अध्यक्षाच्या खुर्चे लागसार इतिहासिक राजदंड सिंघोल लायलो. पहिलेच खेपे नव्या इमारतीत उलयतना पीएम मोदी हांच्यानी नवे संसद हे लोकशाहीचे देऊळ असे सांगले. साथियों, ये सिर्फ एक भवन नहीं है, ये 140 करोड़ भारतवासियों की आकांक्षाओं और सपनों का प्रतिबिंब है. ये विश्व को भारत के दृढ़ संकल्प का संदेश देता हमारे लोकतंत्र का मंदिर है. ये नया संसद भवन योजना को यथार्थ से, नीति को निर्माण से, इच्छा शक्ति को क्रिया शक्ति से, संकल्प को सिद्धि से जोड़ने वाली अहम कड़ी साबित होगा. ये नया भवन हमारे स्वतंत्रता सेनानियों के सपनों को साकार करने का माध्यम बनेगा. ये नया भवन आत्मनिर्भर भारत के सूर्योदय का साक्षी बनेगा. ह्या निमतान पूजा आणि बहुधर्मीय प्रार्थना झाली. तसेच नव्या इमारती खातीर एक यादस्तिक पाटी उक्ती केली. ह्या वेळा लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला हजर आशिल्ले. सरकारान इतिहासिक सिंघोल ह्या राजदंडाचे वैभव परतून मिळयला असे नरेंद्र मोदी हांच्यानी म्हणा. नव्या संसद भवनाच्या उक्तावण सुवाळ्या वेळार आयतारा 75 रुपयांचे खाशेले नाणे लोकार्पण केले. ह्याच निमतान एका खाशेल्या नव्या शिक्क्याचे उक्तावण केले. RDX गोवा ब्युरो रिपोर्ट.